द्राक्षबागेमध्ये खरड छाटणीवेळी किती काड्या ठेवायचा असा प्रश्न बऱ्याच द्राक्षबागायतदारांना पडलेला असतो. आणि गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं द्राक्षबागांमध्ये क्वालिटीला महत्त्व आलं आहे, चांगल्या साईजला महत्त्व आलं आहे, चांगल्या शुगरला महत्त्व आलं आहे, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आत्ता आपल्याला द्राक्षबागेमध्ये घडांचं असेल, मण्याचं असेल आणि त्याचबरोबर काड्यांचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं ठरलं आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग ज्या पद्धतीनं आपल्या द्राक्षबागांमध्ये वेगवेगळ्या लागवडीचं अंतर आहेत, त्यानंतर आपल्या बागेमध्ये ओलांड्यातलं अंतरसुद्धा वेगवेगळं आहेत, त्याचबरोबर आपल्याकडे बऱ्याच वेळा ओलांडे मुके राहण्याचं आणि एकसारखी काडी न मिळण्याची समस्यासुद्धा बऱ्याच बागांमध्ये आपल्याला दिसून येत असते. मन अशा परिस्थितीमध्ये आपल्या द्राक्षबागेमध्ये कशा पद्धतीनं बागांमध्ये काड्या ठेवायचा असा प्रश्न बऱ्याच द्राक्षबागायतदारांना पडलेला असतो. या व्हिडिओमध्ये आपण द्राक्षवेलीवरती किती काड्या ठेवायच्या आणि कोणत्या परिस्थितीमध्ये हे निर्णय घ्यायचे या संदर्भातच सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, द्राक्षबागेमध्ये काडी नियोजनाला ज्या पद्धतीनं आता महत्त्व प्राप्त झालंय, त्याचबरोबर आपल्या द्राक्षबागेमध्ये काडी संख्या कोणत्या परिस्थितीत कशी ठेवायची याला सुद्धा खूप महत्त्व प्राप्त झालंय. कारण बऱ्याचदा जर आपण विचार केला की जे काय शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला सांगितलं जातं पण प्रत्यक्ष आपल्या प्लॉटमध्ये निर्णय घेताना आपल्याला वेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागत असतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काड्यांचं नियोजन करणार असाल तर येत्या हंगामामध्ये किंवा येत्या फळ छाटणीमध्ये आपल्या द्राक्षबागेमध्ये आपल्याला किती टनेज घ्यायचं आहेत आणि किती प्रमाणामध्ये साईज घ्यायची आहेत त्या याचं सुद्धा सुरुवातीला नियोजन करावं लागणार आहेत. किंवा बऱ्याच वेळा काडी संख्या ठेवताना आपल्याला जर पुढे जाऊन उत्पादनाचं जर एकरी जे काही तुम्ही टनेज ठरवलं जर नाही तर त्याचे कदाचित तुम्हाला अपेक्षित परिणाम तुम्हाला दिसून येणार नाही. त्यामुळे बऱ्याचदा काडी संख्या ठरवताना अपेक्षित तुम्हाला वेलीवरती किती लोड घ्यायचा आहे, वेलीवरती किती वजन मिळवायचं आहे याचा विचार तुम्ही आत्ता एप्रिल छाटणीमध्येच करायला हवा. त्यानंतर काडी नियोजनाच्या बाबतीमध्ये एक लक्षात घ्या की बऱ्याच वेळा आपल्याकडे 2 ते 3 प्लॉट असतील आणि या 2 ते 3 प्लॉटमध्ये जर लागवडीचं अंतर वेगवेगळं असेल तर प्रत्येक प्लॉटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या संख्येमध्ये काडी संख्या ठेवायच्या आहेत. बऱ्याचदा बऱ्याच शेतकऱ्यांचा 2 ते 3 वर्षाचा किंवा इथून मागचा अनुभव असेल की बऱ्याच वेळा काडी नियोजन आपण केल्यानंतर आपल्याला फळ छाटणीच्या वेळेस काही वेळेस कमी प्रमाणामध्ये घड संख्या दिसून आलेली आहेत. मग ह्या परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये थोडंसं कन्फ्युजन दिसतं. पण शेतकरी बांधवांना एक लक्षात घ्या, मी माझ्या मागच्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये तुम्हाला ही गोष्ट समजून सांगितली आहे. घड निर्मितीसाठी वेलीला सूर्यप्रकाशाबरोबर पानांची संख्या खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस तुम्ही काडी संख्या कमी करतायत त्याच परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरील पानांची संख्या सुद्धा कमी होते. आणि ज्यावेळेस 30 ते 60 दिवसामध्ये तुमच्या बागेमध्ये ज्यावेळेस घड निर्मिती होत आहे अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती कमीत कमी जेवढी आपल्याला पान संख्या हवी तेवढी तुमची असायला हवी. त्यामुळे जर तुम्ही आत्ता बागेमध्ये काडी नियोजन करणार असाल, हे काडी नियोजन करताना ज्यावेळेस तुमचे सपकेन झाल्यानंतर किंवा टॅपिंग झाल्यानंतर तुम्ही काडी नियोजनाचा विचार करायला हवा. आत्ता प्रश्न पडतो द्राक्षबागेवरती किती काडी संख्या ठेवायला हवी. एक लक्षात घ्या, जे काही तुमचं लागवडीचं अंतर आहे हे लागवडीचं अंतरांचा गुणाकार करून त्याला 1.33 तुम्ही त्याचा भागाकार करा आणि त्याच्यामध्ये जे काही उत्तर येईल त्या उत्तराला 5 ते 6 काड्या थोड्या एक्स्ट्रा ठेवा. आणि ह्या पद्धतीमध्ये तुमच्या लागवडीच्या अंतरानुसार जे काही आलेलं आहे त्याला 1.33 भागाकार करून जे काही उत्तर येईल त्यानुसार तुम्ही काड्यांचं नियोजन ठरायला हवं. हे कारण सर्वसाधारणपणे आपण 1 स्क्वेअर फुटाला 1 काडी म्हणतो, पण जर तुम्हाला एक्सपोर्टचं नियोजन करायचं असेल किंवा चांगल्या साईजचं नियोजन करायचं असेल तर 1.25 ते 1.5 फुटापर्यंत जरी 1 काडी ठेवली तर त्याचे निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फायदे मिळतात. जे 1.33 मी जे तुम्हाला गुणोत्तर सांगतोय की जी संख्या सांगतोय याने बऱ्याच वेळा तुमच्या द्राक्षबागेमध्ये जे तुम्हाला काडी संख्या ठेवायचे त्याचं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन तुम्हाला करता येऊ शकतं. शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा आपण जे 5 ते 6 काड्या एक्स्ट्रा का ठेवतोय कि
की बऱ्याच वेळा जर द्राक्ष बागेमध्ये जर बघितलं की जेवढ्या काड्या ठेवल्या आहेत त्या प्रत्येक काडीला घड मिळतो असेच नाही. जर तुमच्याकडे 5 ते 6 काड्या जर वेलीवरती थोड्या एक्स्ट्रा असल्या फळ छाटणीवेळी जर तुम्हाला ज्या प्रमाणात घड मिळाले एखादी काडी फेल काडी असेल तर ती तुम्हाला फळ छाटणीवेळेस काढून टाकता येऊ शकते. शेतकरी बांधवांना काडी संख्येच्या बाबतीमध्ये हे जे काही 2 ते 3 मुद्दे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ह्या काडी नियोजनाच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये अजूनही काही शंका असतील मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ह्या व्हिडिओमध्ये येते समजो. नमस्कार.